तिसऱ्या लाटेची घोषणा झाली, लसघ्या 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 घ्या घ्या सुको वॅक्सीन सुको विशील, लसघ्या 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 जो घेईल लस जगेल बिंदास, लसघ्या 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 घ्या कर्तव्य दक्ष नको दुर्लक्ष, लसघ्या लसघ्या लसघ्या। नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपली यूट्यूब चॅनल रॉयल मराठी एडिट्सवरती। तर मित्रांनो, जो आपला आजचा व्हिडिओ खूपच कडक झालेला आहे। जसं की तुम्ही इंस्टाग्राम ट्रेंडिंगवरती पण बघितलं असेल की lasghya नावाच्या सॉन्गवरती एक आपण कॉमेडी टाईप प्लस म्हणजे एक इन्स्पिरेशन टाईप आपण जो व्हिडिओ बनवलेला आहे। तर व्हिडिओला नक्की एक लाईक करायची, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं आणि त्यासोबत बेल नोटिफिकेशन आहे ते पण ऑन करून ठेवायचं। तर व्हिडिओ कसा झाला आहे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा। आणि जे आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगचं मटेरियल ते आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी दिलेलं आहे, तर तिथून जाऊन तुम्ही ते सर्व डाउनलोड करून घ्या। पासवर्ड वगैरे काही नाही आहे। आणि जो आपला ॲप आहे तो टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला मिळून जाईल। तर टेलिग्राम चॅनल जाऊन जॉईन करायचं, तर पिन केलेला तो ॲप आहे तो डाउनलोड करून घ्या। आणि तिथं गेल्यानंतर आपलं जे व्हिडिओ एडिटिंगचं मटेरियल ते मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतरच टेलिग्राम चॅनलला अपलोड करणार आहे। आणि जर मला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर लगेच जाऊन फॉलो करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये। तिथं मी प्रत्येकाला रिप्लाय करत असतो आणि ते तुम्हाला मेसेज करा, बिंदास मेसेज करा, घाबरू नका। आणि तिथं टॅग करा, मेन्शन करा, काही करा, काही हे नाही आहे, पण घाबरायचं नाही, मेसेज करायला बिंदास मेसेज करत चला। तर चला वेळ वाया न घालवता आपण आपल्या आजच्या कडक एडिटिंग ट्युटोरियलला सुरुवात करू। तर मित्रांनो, मी आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये आलेलो आहे। अलाइट मोशन ॲप जे तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक मिळेल। तिथं जाऊन तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करायचे, त्याचे व्हिडिओ एडिटिंगचं मटेरियल ते पण मी अपलोड करत असतो। आणि ॲप जो आहे तो तिथं पिन केलेला, तर तिथून तुम्ही तो ॲप डाउनलोड करून घ्या। डाउनलोड केल्यानंतर इन्स्टॉल करायचा आहे आणि जे दोन प्रोजेक्ट्स आहेत म्हणजे एक बीटमार्क आणि एक शिक इफेक्ट, ते दोन्ही प्रोजेक्ट्स तुम्हाला इथे इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत। इम्पोर्ट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला आपल्या प्रोजेक्ट्सवरती टॅप करायचा आणि इथं तुम्हाला एक 27 सेकंदाचा जो lasghya नावाचा स्टेटस एडिटिंगचा जो फोल्डर आहे, म्हणजे यात मी तुम्हाला दोनच बीट मार्क करून दिले आहेत। दोन बीट यासाठी मार्क केल्यात की तुम्हाला कळावं, तर तुम्ही पण करू शकत होता, पण मी फक्त तुम्हाला म्हणजे जास्त त्रास होऊ नये म्हणून मी तुम्हाला ते मार्क करून दिलात। आता तुम्हाला काय करायचं, सिम्पली प्लसच्या आयकॉनवर टॅप करायचे, मी स्टुडिओवर जायचं आहे। व्ह्यूवॉलवर गेल्यानंतर इथं आपल्या एक फोल्डर तुम्हाला बघू शकता, lasghya नावाचा एक फोल्डर तुम्हाला इथं मिळून जाईल। ह्या फोल्डरमध्ये आल्यानंतर सिम्पली तुम्हाला हा जो फोटो आहे हा फोटो स्टार्टिंगला इथे ॲड करायचा। हा फिल स्क्रीनच असेल तर त्याला काही गरज नाही झटायची। तर हा फोटो अशा प्रकारे ॲड केल्यानंतर हा आपल्या फर्स्ट बीटमार्कपर्यंत तुम्हाला ठेवून घ्यायचा, म्हणजे 7.43 पर्यंत ठेवून घ्यायचा। नंतर परत प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आणि जी 7 सेकंदाची लिरिक्स आहे, ही जी 7 सेकंदाची लिरिक्स आहे ते आपल्याला इथे ॲड करायची आणि ॲड केल्यानंतर इथपर्यंत घेऊन यायची। इथं आणल्यानंतर ही जी काही लिरिक्स आहे ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीत जाऊन तुम्हाला लाईटनवर जाऊन स्क्रीन करून घ्यायची। स्क्रीन करून घेतल्यानंतर ही लिरिक्स तुम्हाला काही अशा प्रकारे खाली घेऊन यायची, बघू शकता तुम्ही इथं घेऊन यायची। आणि त्याची साईज जर तुम्हाला कमी करावीशी वाटत असेल, पण कमी नकाच करू, कारण कमी केल्याने ते असं वाटेल म्हणजे ते जरा विचित्रच वाटेल। तर हे अशा प्रकारे फक्त खाली घेऊन येऊ। तर खाली घेऊन आल्यानंतर याचा साऊंड तर म्यूटच आहे सर्व काही एकदा, तरी पण तुम्ही म्यूट करून घ्या, साऊंड म्यूटच आहे मी केलेला आहे। थोडी जी याची अशी प्रकारे आपण वरती ठेवून घेऊ आणि ते जे टेक्स्ट आहे ते नीट दिसलं पाहिजे, हे बघू शकता। तर इथं ठेवूया आपण, कारण ते नीट दिसत नव्हते, हे बघू शकता। हे अशा प्रकारे इथं ठेवून घ्या। मग हे इथपर्यंत आल्यानंतर आता इथं आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली प्लसच्या आयकॉनवर टॅप करायचं, मी स्टुडिओवर जायचं आहे। आणि हा जो 14 सेकंड्स म्हणजे हा व्हिडिओ जो आहे हा तुम्हाला इथं स्टार्टिंगला ॲड करायचा, सॉरी आय एम सो सॉरी, हा डिलीट करा। आता परत स्टार्टिंगला इथं इमेजच्या स्टुडिओवर जा आणि 14 सेकंडचा जो व्हिडिओ आहे हा स्टार्टिंगला ॲड करायनंतर थिएटर क्लिक करा, हा फिल स्क्रीन करा आणि फर्स्ट बीटमार्कपासून हा जो आहे हा ड्रीम टू लेफ्ट करून टाका, म्हणजे याच्या आधीचा जो पार्ट होता तो इथून ट्रिम झालेला आहे। यानंतर आता हा जो व्हिडिओ आहे याला जर तुम्हाला थोडंफार कलर ग्रेडिंग करू वाटत असेल तर यानंतर तुम्ही इथं जे इफेक्ट्सवरती टॅप करा, इथं सर्च करा आणि इथं तुम्ही एक्सपोजर अँड गामा नावाचा एक इफेक्ट तुम्हाला मिळून जाईल। हा इफेक्ट तुम्ही इथं ॲड करा। ॲड केल्यानंतर एक कोणती पण असं तुम्हाला जिथं वाटेल तर नॉर्मली थोडं नॉर्मल एक्सपोजर हे करा आणि नॉर्मल नाही म्हणून गामा जो आहे तो इन्क्रीज करा। यानंतर परत ॲड इफेक्टमध्ये जा, इथं सर्च करा सॅच्युरेशन, हे बघू शकता सॅच्युरेशन अँड व्हायब्रन्स नावाचा जो इफेक्ट आहे तो ते ॲड होऊन जाईल। नंतर जो सॅच्युरेशन आहे हा तुम्हाला असा इन्क्रीज करायचा, बघू शकता तुम्ही, खूप नाही करायचं, मापातच जेवढा असा व्हिडिओ बरोबर वाटेल तेवढं करून घ्यायचं। तर मी आता +30 ठेवून घेतो इथं, तर तुम्हाला जेवढं वाटत असेल तेवढं ठेवा। आणि याचा जो साऊंड आहे हा तुम्हाला कम्प्लिटली म्यूट करायचा आहे। यानंतर फर्स्ट ह्या बीटमार्कवर त्याचा जिथून हा डान्सिंग गर्ल्सचा व्हिडिओ आहे इंस्टावर तुम्ही खूप ट्रेंडिंगला बघितला असेल, तर हा इथं आल्यानंतर व्ह्यूवॉलवर जायचं आहे, इथं आपल्या फोल्डरवरती जायचं आणि फोल्डरवरती गेल्यानंतर जी ब्लॅक शॅडो पेंज मी तुम्हाला दिली ही तुम्हाला आपल्या कंप्लीट इथून पुढं जेवढा पण व्हिडिओ आहे त्या व्हिडिओपर्यंत तुम्ही ठेवून घ्या।
ही ठेवून घेतल्यानंतर आता इथे या, इथं आल्यानंतर ही नाहीतर ह्या इथपर्यंतच ठेवून घ्या, बीटमार्क जिथपर्यंत आहे इथपर्यंत ठेवून घ्या आणि याचा पुढचा जो पार्ट आहे हा तुम्ही ट्रिम करून द्या. म्हणजे इथून जो मी आत्ता ॲड केली तर तुम्ही तशी ॲड करून घ्या. तर मित्रांनो इथं या आणि हा व्हिडिओ बघू शकता, इथं जरा त्याची हे मिक्स व्हायला लागली आहे. तर हा इथपर्यंत असा व्हिडिओ घेऊन या आणि इकडं जर स्टार्टिंगला कमी पडत असेल ह्या इथं तर अशा प्रकारे तुम्ही थोडी जी हे त्या असं इन्क्रीज करून घ्या. तर आता हे शॅडोवर आल्यानंतर ही शॅडो जी आहे ती काय अशा प्रकारे तुम्हाला इथं खाली घेऊन यायची. घेऊन आल्यानंतर इथपर्यंत ठेवली आहे, नंतर परत इथं यायचं आणि इथं तुम्हाला मी एक ₘₐₖₑ नावाचं एक म्हणजे लाफिंग इमोजीस हे करून एक टेक्स्ट तयार करून दिलेलं आहे. तर हे टेक्स्ट तुम्हाला काय अशा प्रकारे इथं खाली घेऊन यायचं आहे. बघू शकता तुम्ही जसं मी घेऊन आलो आहे. आणि याला काही झटायची गरज नाही आहे, असंच राहू द्या कारण हे छोटंच जे आहे ते भारी वाटतं. तर यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इकडं पुढे यायचं आहे, प्लसच्या आयकॉनवर टॅप करायचा आणि जो आपला lasghya नावाचा जो रिअल व्हिडिओ आहे हा व्हिडिओचा मी तुम्हाला ट्रिम करून दिलेला आहे. म्हणजे ॲक्युरेट आपल्या एंडिंगपर्यंत तो येतो आहे. तर त्याला काही झटायची गरज नाही आहे तुम्हाला कुठंच. तर हा व्हिडिओ तुम्हाला 3 डॉटवर क्लिक करून हा 3 डॉटवर क्लिक करायचा आणि फिल स्क्रीन करून घ्यायचा आहे. फिल स्क्रीन केल्यानंतर तुम्ही बघू शकता याचा जो आवाज आहे तो म्यूटच आहे, पण तरी पण तुम्ही म्यूट करून घ्या जर तुम्हाला काही वाटत असेल तर. यानंतर परत तुम्ही काय करा, इथं जे आपण शॅडो PNG आधी ॲड केली ती परत ॲड करा आणि आपण ती शॅडो बरोबर ॲड करणार आहोत इथं, म्हणजे की ज्याने की आपल्याला त्याचे खालची लिरिक्स पण दिसली नाही पाहिजे. आपला व्हिडिओ जो आहे तो नीट झाला पाहिजे अशा प्रकारे आपण शॅडो इथे ॲड करत आहोत. तर ही शॅडो ॲड केल्यानंतर आता जर तुम्हाला ह्या व्हिडिओचं वाटत असेल की याचंसुद्धा आपल्याला बाबा की थोडाफार इफेक्ट आणि ते वाढवायचं आहे तर परत तुम्हाला इथं सर्च करायचं आहे सॅच्युरेशन, म्हणजे सॉरी जर कलर ग्रेडिंग तुम्हाला करू वाटत असेल तर इथं सॅच्युरेशन तुम्हाला हे करायचं आहे. सॅच्युरेशनवर केल्यानंतर अशा प्रकारे स्क्रीनवर यायचं आहे. एक कोणता तरी एक पॉईंट जो आहे तो चूज करून घ्यायचा आहे आणि त्याचा सॅच्युरेशन जो आहे व्हिडिओचा तो इन्क्रीज करून घ्यायचा आहे. तर मी अशा ह्या पॉईंटवर आलो आहे आणि नॉर्मली मी थोडा जो सॅच्युरेशन आहे ह्या व्हिडिओचा बघू शकता तुम्ही, हे खूप होतं आहे. नॉर्मल 40वरती ठेवून घेतो माझा असा अंदाज, 40वरती बघू कसा दिसतो आहे टोटली व्हिडिओत. तर हां ठीक आहे, टोटली भारीच वाटतं आहे. 40वरती ठेवून घ्यानंतर परत आपण याच्यात जाऊ आणि इथं सर्च करू एक्सपोजर अँड गामा. एक्सपोजर सर्च केलं की फक्त तो येऊन जाईल आणि नॉर्मल नाही म्हणून आपल्याला थोडा जो एक्सपोजर आहे तो असा इन्क्रीज करायचा. बघू शकता तुम्ही इथं या, 1-2 मिनटं स्टेबल राहा आणि हे जो एक्सपोजर आहे हा नॉर्मली इन्क्रीज करा, खूप नाही नॉर्मली, आणि नॉर्मल गामा पण इन्क्रीज करा जर तुम्हाला वाटत असेल तर. मला असं वाटतं की करावं कारण व्हिडिओ अट्रॅक्टिव्ह दिसेल त्यामुळे मी केला. यानंतर आता परत इकडं स्टार्टिंगला यायचं प्लसच्या आयकॉनवर इमेज स्टुडिओ आणि हे ही ₤ नावाची मी तुम्हाला एक PNG तयार करून दिली. ही PNG तुम्हाला इथं व्हिडिओच्या एंडिंगपर्यंत घेऊन यायची आणि अशा प्रकारे जी काही हे खाली मधोमध सेट करून द्यायची. तुम्ही बघू शकता सर्वात म्हणजे अख्खे यूट्यूबवर तुम्ही अशा प्रकारचा स्टेटस बघितला असतील lasghya नावाचे स्टेटस, पण हे जे मी जरा वेगळाच कॉन्सेप्ट हटके आणलेला आहे. तर नक्की आपल्या व्हिडिओला एक लाईक करायचं. तर ह्यानंतर आपला व्हिडिओ जो 100% कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, आता बॅक जायचं आहे. बॅक गेल्यानंतर एक तुम्हाला मी लाईन म्हणजे काहीतरी सेकंदाचा एक शेक इफेक्ट दिला आहे. ह्या इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन हा कॉपी करायचा आहे. हा शेक इफेक्ट जर तुम्हाला वाटत असेल, तुम्हाला अशी इच्छा असेल की ह्या व्हिडिओला लावूया, आता व्हिडिओला लावून बघा तुम्ही, मी तुम्हाला दाखवतो कसा दिसतोय. तर एकदम नॉर्मल आहे हा, फक्त काय तर स्टार्टिंगला असा नॉर्मल असा हे व्हिडिओ जो आहे इथं दिसतोय आणि व्हिडिओ जो आहे तो कम्प्लिटली ब्लिंक होत चालतोय आपल्या एंडिंगपर्यंत. तुम्ही बघू शकता. किंवा काय करा, जर याच्यात तुम्हाला वाटत असेल की इफेक्टमध्ये हा ब्लिंक प्रॉपरली होत नाही आहे तर डिलीट करा आणि परत ॲड इफेक्टवर जाऊन इथं हे पहा मी ब्लिंकचं घेतलेलं आहे. तर ब्लिंक हा 100% 16 हर्ट्झवरती ठेवून घ्या जर तुम्हाला वाटत असेल तर. असं काही नाही की तुम्ही तो इफेक्ट ॲडच केला पाहिजे व्हिडिओला, आणि ह्या व्हिडिओला पण जर तुम्हाला वाटत असेल तर तो करा. हां केल्यानंतर हा जर ब्लिंक आवडत नसेल परत इथं पण तेच होणार आहे. आणि जो परत हा ब्लिंक आहे हा ॲड करा इथं आणि याचे हर्ट्झ जे ते 16 हर्ट्झवर ठेवून घ्या. तर अशा प्रकारे आपला जो व्हिडिओ आहे तो इथं 100 म्हणजे सगळा जो व्हिडिओ तो सगळा व्हिडिओ कंप्लीट झाला आहे. जर तुमचा इथं लोगो वगैरे असेल तर लोगो वगैरे बिनधास्तपणे ॲड करा आणि व्हिडिओ जो आहे तो सिम्पली ते एक्सपोर्टच्या ऑप्शनवर टॅप करून एक्सपोर्ट करून घ्या. एक्सपोर्ट होण्यात काही प्रॉब्लेम आला तर मला इंस्टाग्रामला मेसेज करा, तर मी माझे लोगो वगैरे ॲड करतो आणि मग एक्सपोर्ट करून घेतो. तर चला, व्हिडिओ नक्की एक लाईक करायचं, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. त्याच्यावरचं बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, त्याने तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओचे नोटिफिकेशन्स रोज मिळत राहतील. तर चला भेटूया परत आपण अशा नव्या आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत